In the last lecture, we have seen the two stages or the two conditions for the positions of solid. Okay, so which is first one? Can you read? पहली स्टेज पहली केस का आपण बघितली. We will read the condition number one or the case number one. Hello. Axis of solid is parallel to VP and perpendicular to HP. Right. Axis of the solid is parallel to VP and perpendicular to HP. Okay. So for that case, we have taken one example to understand for better understanding. We have taken example that is a triangular prism resting on its base on horizontal plane. So its axis becomes parallel to VP and perpendicular to HP. So in that we got the true shape as triangle in the top view, right? And front view as a rectangle. Is it right? Yes or no? Yes, sir. Okay. Then case number two also we have studied. What is case number two? Axis of the solid is perpendicular to VP and parallel to HP. Correct. Case number two is axis of the solid is parallel to VP. Sorry, is parallel to HP and perpendicular to VP. Right. So that case, for that, for better understanding, we have taken example of cylinder. A cylinder is resting in VP in such a way that axis will be parallel to HP and perpendicular to VP. In that case, we got true shape as a circle in the front view and in the top view rectangle. Is it right? Yes. Yes, sir. Only two stages are covered. फक्त दोन केसेस कव्हर झाले आपले ना? नाही, तिसरी पण झाली. What is third stage? Axis of solid is perpendicular to profile plane. Correct. Axis of the solid is perpendicular to profile plane means it is parallel to HP as well as VP. Okay. In that case, we got true shape of the base in the side view and front view and top view as a rectangle. So for that, we have taken the example of a triangular prism, which is resting on one of the rectangular face in the horizontal plane in a such a way that axis will be parallel to both the planes, HP, VP, but perpendicular to profile plane. So we got true shape of the base as a triangle in the side view. So we drawn side view first, then we have completed top view and front view. So top view and front view are the rectangles, right? So I think three stages or three cases we have covered, right? Now we'll go to the next case. Write down case number four. Axis of solid is inclined to HP. Is inclined to HP and parallel to VP. Parallel to VP. Axis of the solid is inclined to HP and parallel to VP. Write down this case. Axis of the solid is inclined to HP and parallel to VP. For example, write down a pentagonal prism. A pentagonal prism, comma, side of base 25 mm, side of base 25 mm, and axis 50 mm long, and axis 50 mm long, is resting on one of its base side, is resting on one of its base side, on HP, on HP in a such a way that
the rectangular face containing that side, the rectangular face containing that side, the rectangular face containing that side is a 60 degree inclined to HP, is 60 degree inclined to HP, and its axis parallel to VP, and its axis parallel to VP. Full stop. Draw its projections. Draw its projections. I will repeat. A pentagonal prism, side of base 25 mm, axis 50 mm long, is resting on one of its base side in HP in a such a way that the rectangular face containing that side is 60 degree inclined to HP and its axis parallel to VP. Full stop. Draw its projections. Draw its projections. I will draw a pentagonal prism here for your imagination. This is the pentagonal prism. See, I think I have shown you in the previous lecture the different solids. Okay, square prism, pentagonal prism, hexagonal prism. Now I have drawn in front of you pentagonal prism. Top is pentagon, bottom is also pentagon. It is joined with the rectangular faces. How many rectangular faces are drawn here? Five rectangular faces, correct. Now let us imagine the condition. Jyata aplyala dilelli condition te imagine korya properly. Pentagonal prism ata apan ata pan kay kelo hota purna base var thevla hota ki nahi, base var resting karun tumhi tacha views kadle front view top view. Ata kay kele hota ni, axis la jar incline karaycha mhatla tar tyala aplyala side var thevla lagel ka, sorry ka purna base var thevla lagel, side var, जर साइड वर ठेवला तरच ती इन्क्लाइन होईल ना, नाही तर होणार नाही ना. सो व्हाट इज कंडिशन हियर, दिस पेंटागोनल प्रिझम इज रेस्टिंग ऑन वन ऑफ इट्स अ साइड, वन ऑफ इट्स अ साइड अँड रेक्टॅंग्युलर फेस पासिंग थ्रू दॅट साइड, म्हणजे ज्या साइड वर ठेवताय तिथून जाणारा जर रेक्टॅंग्युलर फेस, आता तुम्ही असं म्हणू चाललाय की ही ही साइड आहे, बघा दिसतंय का, बघा
समजा आपण हे समजू की रेस्टिंग साइड ही आहे, ह्या रेस्टिंग साइड वरती ह्या साइड वर तुम्ही रेस्ट केलं आणि त्याला तुम्ही इन्क्लाइन केलेलं आहे हॉरिझॉन्टल प्लेनला. कोण इन्क्लाइन केलेलं आहे? रेक्टॅंग्युलर फेस पासिंग थ्रू दिस साइड, म्हणजे ही फेस पूर्णपणे. सो दिस फेस इज इन्क्लाइन टू एचपी बाय अँगल 60 डिग्री, राईट? असं दिले ना? येस सर. पूर्ण पूर्ण जो स्क्वेअर प्रिझम पेंटागोनल प्रिझम आहे त्याच्यातलं काय करायचं, त्याला एका बेस ए साइड वरती ठेवायचा, नंतर तिथून जाणारे जे काही रेक्टॅंग्युलर फेस आहे दॅट रेक्टॅंग्युलर फेस इज इन्क्लाइन टू एचपी, म्हणजे त्याला थोडक्यात प्रिझमला इन्क्लाइन करायचा, टिल्ट करायचा. ओके, मग व्हॉट इट इट्स अ फ्रंट व्ह्यू. फ्रंट व्ह्यू काय दिसत तुम्हाला? रेक्टॅंगल दिसेल ना? कारण तुम्ही साईडवर ठेवलाय, साईडवर ठेवून तुम्ही परत त्या प्रिझमला टिल्ट केला, इन्क्लाइन केला, मग जर तुम्ही समोरून बघितलं तर तुम्हाला एक रेक्टॅंगल दिसेल, बरोबर? आणि टॉपला बघितलं तुम्हाला रेक्टॅंगल विथ, हा रेक्टॅंगल विथ काही बेस बेस तुम्हाला दिसेल, बरोबर? तर हे तुमचं इमॅजिनेशन झालं ऍक्च्युअल कंडिशन प्रमाणे. पण ही स्टेज डायरेक्ट काढता येते का? इन्क्लाइन स्टेज डायरेक्ट काढता येते आपल्याला? नाही काढता येत. मग काय केलं पाहिजे? अझम्पशन केलं पाहिजे. अझम्पशन म्हणजे काय? जो काय टिल्टेड सॉलिड आहे आपल्या स्टेटमेंट प्रमाणे त्याला काय केलं पाहिजे? अज्युम द सॉलिड इज व्हर्टिकल. अज्युम द सॉलिड इज व्हर्टिकल. आर यू अंडरस्टँडिंग माय स्टेटमेंट? कळतंय का सगळ्यांना? जो प्रिझम तुम्ही असा टिल्ट केला होता असा इन्क्लाइन, तर त्याला तुम्ही काय करा? स्ट्रेट करा. स्ट्रेट करून त्याचे व्ह्यूज काढा, फ्रंट व्ह्यू टॉप व्ह्यू काढा. देन व्हॉट इज अ फ्रंट व्ह्यू हिअर? रेक्टॅंगल. व्हॉट इज अ टॉप व्ह्यू? पेंटागॉन. दॅट इज अ ट्रू शेप ऑफ द बेस एज अ पेंटागॉन. आपण पहिला अझम्पशन स्टेज काढायची, त्याच्यानंतर मग ऍक्च्युअल कंडिशन. ऍक्च्युअल मध्ये काय? ज्या एज ज्या साईडवर ठेवलेला जो प्रिझम आहे तिथून जाणारे रेक्टॅंग्युलर फेस एचपी ने इन्क्लाइन करते, म्हणजे तुम्हाला फ्रंट व्ह्यूला इन्क्लाइन रेक्टॅंगल येणार आहे आणि टॉप व्ह्यूला तसं काय रेक्टॅंगल विथ टॉप अँड बॉटम बेस, बरोबर? हे आपलं इमॅजिनेशन झालं, आता ते आपल्याला काढायचं आहे ऍक्च्युअल मध्ये. लेट अस स्टार्ट. वी विल ड्रॉ एक्स वाय लाईन फर्स्ट. एक्स and y. Okay, so pentagon I will draw it. One second. Okay, let us draw the rectangle, sorry, pentagon in the top view as a true shape of the base. असं येणार ना पेंटागॉन टॉप व्ह्यूला? कसं येणार बघा, मी अजून एक काढतो. बरेचसे विद्यार्थी असं काढतात. सेकंड बरोबर आहे का? सेकंड येणार नाही ना? येस. कारण आपण काय म्हटलंय प्लेन मध्ये, ज्याच्यावर तुम्ही ठेवताय ना दॅट साईड शुड बी पॅरलल टू एचपी परपेंडिक्युलर टू व्हीपी. कारण तुम्ही दिलेला सॉलिड हा एचपी ठेवलेला आहे साईड वरती, त्यामुळे ती रेस्टिंग साईड एका प्लेनला पॅरलल दुसऱ्या प्लेनला परपेंडिक्युलर, ती कंडिशन सॅटिस्फाय व्हायला पाहिजे. आता तुम्ही सेकंड जर डायग्राम काढली तर प्रॉब्लेम काय होतो सांगतो तुम्हाला, की तुम्ही रेस्टिंग साईड पकडली असती, दिस रेस्टिंग साईड विल बी पॅरलल टू बोथ दी प्लेन्स एचपी एज वेल एज व्हीपी. त्यामुळं सेकंड स्टेज डायग्राम हे
रॉन्ग आहे लक्षात ठेवा. सेकंड स्टेज डायग्राम ही किंवा सेकंड डायग्राम ही रॉन्ग आहे. सो फर्स्ट वन इज करेक्ट. ओके, मग आता याचा यू विल ड्रॉ इट्स सेंटर. सेंटर कसा काढणार? साइड बाय सेक्शन. यू कॅन ड्रॉ द सेंटर ऑफ दिस पेंटागॉन बाय साइड बाय सेक्शन. मग ही डार्क नाही काढायचं बघा. आतमधले जे मी काढलेले डार्क काढायचं नाही, फेंट काढायचं. सेंटर काढण्यासाठी कन्स्ट्रक्शन केलंय मी ते. सो नाऊ लेट अस प्रोजेक्ट दिस इन द फ्रंट व्ह्यू. सो व्हॉट इज द हाईट ऑफ द ऍक्सिस? 50 mm. सो फ्रॉम द एक्स वाय लाईन मेजर 50 mm. एक्स वाय पासून काय करा? 50 mm मेजर करा. नाऊ गिव्ह द नेम टू द पॉइंट्स A, B, this is C, D, E. Okay, all the points are project mark here, base points. Now project upward. This E आणि C lies in same projector. त्यामुळे मी E पासून फक्त प्रोजेक्टर काढलेला आहे. कम्प्लीट द शो द टॉप बेस. ओके, बॉटम बेस वी विल गिव बाय नंबर. Will represent by numbers. Okay, accordingly you can give the names. Bottom base letters, top base numbers. So give the names accordingly. A dash comma, A dash comma B dash. Then this is C dash comma E dash. This is D dash. The top base numbers you can highlight. 1 dash comma 2 dash. Then this is 3 dash comma 5 dash. This is 4 dash. Okay, all these points are marked here. Top base point and bottom. Okay, you can show the axis also. O1 comma O2. So bottom by O1 dash. And this is O2 dash. Okay. हे झाले assumption stage. आता काय असणार आहे? Actual. Actual काय? Rectangular face passing through that edge. म्हणजे resting edge. मग can we say face जो आहे तो कुठला rectangular face? A dash, 1 dash, 2 dash, B dash is the rectangular face. Can we say like this? Is it rectangular face or no? So this rectangular face is inclined to HP, actual HP condition. मग काय करायचं इथं? एक्स वाय वरती पॉइंट मार्क करायचा. यू कॅन मार्क हिअर ए डॅश कॉमा
dash comma b dash. Then measure the distance a dash b dash to 1 dash 2 dash and take angle a dash kutu pan mark karaycha ha a dash b dash kutu mark karaycha so apan plane madhe karaycha sir kan aple hit tilt karaycha na aple tirka karaycha incline karaycha yes 1 dash 2 dash so I'll mark 1 dash 2 dash here ओके त्याच्यानंतर हा बेस जो आहे बॉटमचा बेस हा फेसला कसा आहे परपेंडिक्युलर दिसतोय बरोबर बॉटम बेस जो आहे हा फेसला कसा आहे परपेंडिक्युलर आहे बरोबर फर्स्ट स्टेज मध्ये आहे का मग इथं पण कसा असला पाहिजे परपेंडिक्युलर मग काय करणार ए डॅश बी डॅश पासून परपेंडिक्युलर लाईन काढणार ए डॅश बी डॅश पासून परपेंडिक्युलर लाईन काढणार एंड मार्क डी डैश जो तुम्हें डी डैश मार्क के लिए ओके सो मार्क द पॉइंट डी डैश राइट नाउ ड्रॉ द नेक्स्ट लॉन्गर रेंज डी टू फोर डी टू फोर ओके So join this. Okay, this is the point 4 dash. 4 dash. Okay, then middle axis and longer edge you can show it. Axis and longer edge dakwa ya tikani. So what distance it measure? A dash B dash to itla axis distance mozaycha itha mark karaycha. त्याच्यानंतर ए डॅश बी डॅश टू सी डॅश हे डिस्टन्स घ्यायचं इथं मार्क करायचं ओके देन जॉईन दी लॉन्ग रेजेस पहिला ऍक्सिस देन दिस लॉन्ग रेज ओके नाऊ यू कॅन मार्क हिअर द पॉइंट्स दिस इज C dash, comma E dash, C dash E dash, and this is axis point O1 dash. This is 3 dash, comma 5 dash. This is O2. Okay, this is the actual tilted position of the prism. I will show the tilted position of the prism. This is tilted. Okay. Now project all these points in the top view. Top view madhe sarva points project kara. This D dash, E dash, ani O1 dash che kase ghetle distance? Itle distance ghetle na. First stage madhe base je distance ghetle. ए डॅश बी डॅश टू हा ऍक्सिस पॉईंट घेतला वन डॅश इथं मार्क केला नंतर ए डॅश बी डॅश टू सी डॅश ई डॅश डिस्टन्स कंपास मध्ये घेतला इकडे मार्क केला आणि डी तर पॉईंट मार्क केला होता म्हणजे हा जो बॉटम बेस आहे ना फर्स्ट स्टेज मधला जो बॉटम बेस मी दाखवतोय या ठिकाणी हा जो बॉटम बेस दिसतोय तुम्हाला कॅन यू सी द कर्सर येस हा हा बेसचे पॉइंट इकडे मार्क केले हो इथं बेस कसा एक्स वायवरती आहे त्याच्यावर मी काय केला बेसला इन्क्लाइन केलेला आहे बस बाकी काही नाही आणि दिस बेस इज परपेंडिक्युलर टू द फेस कारण इथं तुम्ही अँगल मार्क केलं दिस अँगल इज 60 डिग्री ओके नाउ प्रोजेक्ट द रिमेनिंग पॉइंट्स प्रोजेक्ट रिमेनिंग पॉइंट्स Project this point. OK.
सर्व पॉइंट्स काय केले प्रोजेक्ट केले. आता स्टेज वन मधला टॉपिक प्रोजेक्ट करा. ओके देन मिडल पॉइंट. आता पॉइंट्स मॅच करून त्याला नेमिंग करूयात. पहिला आपण टॉप बेसचे पॉइंट्स मार्क करूया 1 2 3 4 5. ओके पॉइंट नंबर 1 पॉइंट नंबर 1 पॉइंट नंबर 2 पॉइंट नंबर 3 पॉइंट नंबर 4 सॉरी 5 दिस इज 5 पॉइंट नंबर 4 हियर. ओके सिमिलरली द ए पॉइंट बी पॉइंट हियर इज पॉइंट सी. Point C, Point D, C point कुठे येतोय? Point C second line. हा point C येते ना बरोबर करेक्ट. परत point E, point E येते ना आणि point D येते ना बरोबर. Middle axis point येत आहे 2 is the point. तर यांना नाव नंबरिंग करूया नाव देऊया 1 2 3 4 दिस इज 5 ओके दिस इज ए बी this is C this is D this is E okay points are marked zalya tikani fakka dar vega dya vatles A B this is C point D point E okay points are marked here. आता तुम्ही ऑब्झर्व करताना वरून करताय बरोबर. यू आर ऑब्झर्विंग फ्रॉम द टॉप येस ऑर नो. यू आर गोइंग टू ऑब्झर्व फ्रॉम द टॉप कारण तुम्हाला टॉपिक काढायचा त्या म्हणून तुम्ही टॉप घेऊन बघताय. आता तुम्ही वरून जर बघत असाल तर तुम्हाला हा टॉपचा बेस दिसतो का क्लिअरली. सो टॉपचा जो पेंटागॉनल बेस आहे इज इट विजिबल ऑर इनविजिबल फ्रॉम द टॉप साइड. विजिबल आहे. विजिबल म्हटलं का जॉईन बाय डार्क लाईन कंटिन्युअस लाईन. आणि जर इनविजिबल असेल तर डॉटेड लाईन्स ते लक्षात ठेवा. सो विल जॉईन द टॉप बेस पॉइंट्स बाय ए स्ट्रेट लाईन. One to two straight line, two to three straight line, three to four straight line, four to five straight line, five to one straight line. Okay. आता bottom base कडे येऊया. आता बघा वरून बघल्यानंतर हा D पासून जो base side आहे C, DC आणि DE हे visible आहे की invisible आहे. बघा ना तुम्ही टिल्टिंग केलेलं आहे. टिल्टिंग केल्यानंतर इकडून जाणारी जी साईड आहे आणि ह्या साईड जाणारी जी साईड आहे हे विजिबल होणार का इनविजिबल असणार आहे. इनविजिबल बघा अजून एकदा
अजून इमेजिन करा, प्रिझम घ्या, प्रिझमला साइड वर ठेवा आणि जे काय आहे हे बघा असं असं प्रिझम आहे. इथून जाणारी अशी बेस साइड आणि राईट जाणारी बेस साइड, हे दिसणार ना तुम्हाला डी सी आणि डी. हे जे आहे ना हे सीई जे दिसते का सीई एन 3-5 हे फेस आहे, लक्षात ठेवा फेस म्हणजे तिकडे ई असणार आहे इकडे सी असणार आहे असं झालंय हे झडप आहे अशी. आर यू गेटिंग? हे दिसते का हे तुम्हाला असं क्लोज झालं परत हे असं आहे ऍक्च्युली. मग दिसणार का नाही बेस साइड डी सी आणि डी? दिसणार सर. दिसणार दिसणार. मग विजिबल असल्यामुळे डार्क दाखवायचं, हे डी सी पण डार्क दाखवायचं. आता बाकीचे जे साइड्स आहेत कुठल्या, ई ए एकदम खाली साइड खालच्या साइडला दिसणार नाही, परत सी बी किंवा ए बी हे दिसणार का? नाही दिसणार ना, बरोबर आहे का? दिसणार का नाही दिसणार? एकदम खाली लपल्या ना साइड, ह्याच्या आता ह्याच्या खाली आहेत त्या साइड त्या, त्यामुळे आपण वरून पडणं दिसणार नाही आपल्याला. बघा होते की इमॅजिन ज्या ज्या बेस साइड हे एकदम असं लपलेले आहेत वरून बघण्यात दिसणार नाही त्या म्हणजे ई ए ए बी आणि बी सी, बरोबर ना? Yes. So show it by dotted lines. Okay. Any doubt about this invisible portion? आता काय झालं नाही पटकन इमेजिन होणार, काय झालं होणार नाही, दोन तीन एक्झाम्पल सॉल्व केल्यानंतर हळूहळू त्यांचं डॉटेड लाईन्स म्हणजे इनव्हिजिबल पोर्शन कुठला आहे विजिबल कुठला आहे त्याप्रमाणे ते हळूहळू त्यांचं इमॅजिनेशन डेव्हलप होऊन जाणार, एकदम ड्रास्टिकली होणार नाही लक्षात ठेवा. ओके, आता काय करायचं, लॉंगर एजेस बघायचे. आता हे झालं बेस साइड्स, आता लॉंगर एजेस डी टू फोर लॉंगर एज बघा, वरून बघा डी टू फोर लॉंगर एज दिसते का नाही दिसते? Yes, sir. Yes, sir. So show it by dark line. Show it by dark line. Okay. Next. A to one longer edge. Baga A to one. Itay baga. Dishte ka? We point cursor maza kela baga. A to one. Is it visible from the top? No, sir. No. डॉटेड कारण दिसणार नाही ना खालच्या साइडला एकदम मध्ये डॉटेड. आय एम शोईंग डॉटेड. नेक्स्ट बी टू टू लॉंगर एज इज इट विजिबल? नो नो शोईड बाय डॉटेड. आता राहिली कुठली मग लॉंगर एज ए टू फाईव्ह आणि सी टू थ्री, बरोबर? Yes, मग ए टू फाईव्ह आणि सी टू थ्री लॉंगर एज इज इट विजिबल ऑर इनविजिबल? बघा ना असं आहे विजिबल, विजिबल आहे ना कारण ही अशी आहे. Yes. ना ही अशी बेस ए बेस साइड इकडे अशी बेस साइड गेलेली आहे मग तिथून ही लॉंगर एज दिसणार ना तुम्हाला. सो दिस ए टू फाईव्ह विल बी विजिबल showed by dark line. C to 3 also visible showed by dark line. राहिले का कुठली longer edge basis join करायची? No sir. Okay, all points are over. Understood? कसं काढायचं समजलं का? This is O1. Yes. This is O2. Axis point. ठीक आहे, प्लीज ड्रॉ इट इमिडिएटली.
Over? Is it over? झालं का? No, sir. तर 3D काढणं कसं असायचं बघा. तुमच्या अंडरस्टँडिंग साठी मी काढलेलं आहे, तर 3D काढत वेळ घाल सर. प्रोजेक्शन लाईन्स काढताना पेंट करायचं लक्षात ठेवा. इथला ओवन ओटू पण हे डॅशन दाखवा. ऍक्सिस लाईन आहे, लॉंग शॉर्ट लॉंग शॉर्ट. ऍक्सिस लाईन दिस इज ऑल्सो ऍक्सिस लाईन. Over. Is it over? Yes, sir. Okay. Boys, completed? Yes, sir. Yes, sir. Okay. So this is one condition, that is axis of the solid is inclined to HP and parallel. You can check. This axis O1 O2 is inclined to HP. The baga. This axis parallel to a rectangular face. Okay, what are the rectangular face? This A dash 1 dash 2 dash to B. This rectangular face is parallel to axis. So can we say axis inclined to HP? Yes or no? Yes. Axis is inclined to HP and it is parallel to VP. Baga. It is parallel to VP. Okay. So this axis is showing true length. Now we'll move to the next case, case number 5. Write down. Axis of the solid, case number 5. Axis of solid is inclined to VP and parallel to HP. Axis of the solid is inclined to VP and parallel to HP. आता आपण दुसरी कंडिशन बघतोय. यू टेक द स्टेटमेंट फॉर दिस केस.
take down. Hexagonal prism. Hexagonal prism. Hexagonal prism. Side of base 25 mm. Side of base 25 mm. Axis 16 mm long. Axis 16 mm long. Axis 16 mm long. Resting with. Resting with. Resting with one of its side of base. Resting with one of its side of base. On VP. Side of base on VP. Such that its axis is 60 degree incline. Its axis is 60 degree incline. Its axis is 60 degree incline to VP. To VP. And parallel to HP. And parallel to HP. Full stop. Draw its projections. Draw its projections. I will repeat. Hexagonal prism, side of base 25 mm, axis 16 mm long. Rest with one of its side of base on VP, such that its axis is 60 degree inclined to VP and parallel to HP. Full stop. Draw its projections. Draw its projections. Now imagine this case. I will give the hint to draw it. You can draw it your own also. आता काय एक्सिस जो आहे सॉलिडचा हा व्हीपीला इन्क्लाइन दिलेला आहे आणि एचपीला पॅरल दिलेला आहे बरोबर. तर जे काही एक्झाम्पल आपण या ठिकाणी पुट केलेलं आहे, हेक्सागोनल प्रिझम इज रेस्टिंग ऑन वन ऑफ द साइड, करेक्ट. हेक्सागोनल प्रिझम इज रेस्टिंग ऑन वन ऑफ इट्स साइड अँड यू मेक इट इन्क्लाइन टू व्हीपी. मग इन्क्लिनेशन कोण करत आहे? ऍक्सिस. Am I right? Hello? Yes, sir. So given prism is resting in the vertical plane on one of its side and axis of the prism is inclined to VP with angle 60 degree. So whatever the axis angle and the rectangular face angle, is it same or different? Axis ne kela angle ani rectangular face ne kela angle ha same asel ka vegla asel? Same. Because they are parallel to each other. Barabar. So that they are parallel to each other. So whatever the axis angle and the rectangular face angle is going to be a same. Right. So now you can imagine that the given prism is resting on one of the side in vertical plane. Okay. So and complete prism is inclined to VP. So what did it sir top view and what did it sir front view? Top view will be rectangle. Yes. Yes, sir. And front view will be rectangle with base, bottom and top base. It will be there. Okay. So this is actual condition with VP. So this condition you cannot draw directly. You need to draw assumption stage. Assumption stage condition आपल्याला draw करता येते. मग काय करणार? Assume this prism is straight. Assume this prism is straight. So once you assume the prism is straight, so what is its front view and what is its top view? Front view la kay dise tumhala? Ha, hexagon. Front view will be the hexagon, top view will be a rectangle, correct. So you can draw assumption stage, top view as a rectangle and front view as a hexagon. आता हेक्झागॉन काढताना तुम्ही कसा काढणार बघा. मी दोन डायग्राम्स काढून दाखवतो, त्यातली कुठली डायग्राम काढणार सांगा मला. कुठली डायग्राम काढणार? अझम्पशन स्टेज मध्ये फ्रंट व्ह्यू मध्ये फर्स्ट
फर्स्ट फर्स्ट फर्स्ट का सेकंड जे फर्स्ट म्हणतात सर त्याचा अर्थ काय होतो माहितीये का? हेक्झागोनल प्रिझमला तुम्ही कॉर्नर वर रेस केला. गेटिंग माय पॉइंट? इथे काय विचारले, हेक्झागोनल प्रिझमला तुम्ही साइड वर रेस करा म्हटले का, कॉर्नर म्हटलंय? साइड वर. हा मग कुठली साइड असणार? मग दिस इज रेस्टिंग साइड ना. आता तुम्ही प्लेन मध्ये तुम्ही काय करायचं, एलएचएस ला साइड करायचं. आता इथं सॉलिड मध्ये काय करताय, आरएचएस ला. सी ट्राय टू अंडरस्टँड डिफरन्स बिटवीन प्लेन अँड सॉलिड. बघा तुम्ही प्लेन जे सॉल्व केले एक्झाम्पल्स की तिथं तुम्ही फर्स्ट स्टेज जी काढली अझम्पशन त्यामध्ये एलएचएस ला रेस्टिंग साइड दाखवायचा. एलएचएस ला इथं सॉलिड मध्ये काय करताय, आरएचएस ला. बरोबर आहे का? येस सर. आरएचएस ला जर रेस्टिंग साइड पकडली तरच ती टिल्टिंग होईल ना, इन्क्लाइन टू व्हीपी, इन्क्लाइन टू एचपी, नाही तर होणार ना इन्क्लाइन. आणि तुम्ही राईटला मूव्ह करत जाताय, सगळ्या डायग्राम्स काढत जाताय. त्याच्यामुळे तुम्ही रेस्टिंग साइड करताना आरएचएस कन्सिडर करायचं सॉलिड मध्ये आणि प्लेन मध्ये एलएचएस. बरोबर? मग तुम्हाला काढताना सेकंड डायग्राम काढावा लागेल, कारण ही सेकंड डायग्रामचा अर्थ काय होतोय, रेस्टिंग ऑन साइड इन व्हीपी प्लेन. कारण जर व्हीपीला जर पॅरल असेल तर एचपी ला ती परपेंडिक्युलर आहे. इथं काय होतंय, जर तुम्ही ही साइड पकडत असाल तर त्याचा अर्थ काय झाला की रेस्टिंग साइड इज पॅरल टू बोथ दी प्लेन्स. ही एक पॉसिबिलिटी आहे. दुसरं काय, रेस्टिंग ऑन कॉर्नर. म्हणजे एक तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की रेस्टिंग ऑन कॉर्नर वरती आहे का, बोथ दी साइड्स आर पॅरल. तर असं हे पॉसिबल नाही, लक्षात ठेवा. सेकंड इज पॉसिबल. येते लक्षात? येस. ओके. मग तुम्ही पहिला ट्रू शेप ॲज अ बेस हेक्झागॉन काढणार फ्रंट व्ह्यू मध्ये, त्यानंतर रेक्टॅंगल टॉप व्ह्यू मध्ये काढणार, आणि नंतर मग व्हीपीची कंडिशन घेणार. दॅट इज अ रेक्टॅंगुलर फेस. रेक्टॅंगुलर फेस आणि ऍक्सिस जो आहे तो सेम अँगल करतो, त्यामुळे तुम्ही काय करायचं, रेक्टॅंगल फेसवर अँगल घ्यायचा, ऍक्सिस ऑटोमॅटिक अँगल सेम राहणार, लक्षात ठेवा. सो कॅन यू कम्प्लीट दिस केस? जस्ट राईट, यू कॅन ट्रीट ॲज अ होमवर्क. लेट अस चेक हाउ मेनी कॅन डू इट. ज्यांना शक्य नाही ते आपण उद्याच्या लेक्चरला डिस्कस करू. ठीक आहे. प्रयत्न करा. जसं जसं आपण जे ऍक्च्युली ऍक्सिस ऑफ सॉलिड इज इन्क्लाइन टू एचपी सॉल्व केले, तसंच हे व्हीपीचा लक्षात ठेवा, काय बदल नाही. करता येईल का? यू शुड ट्राय इट. ओके, गिव द अटेंडन्स. रोल नंबर 1 प्रेझेंट सर. ओके, 2 प्रेझेंट. 3 प्रेझेंट. 4 प्रेझेंट सर. 5 प्रेझेंट. 6 प्रेझेंट. 7 प्रेझेंट सर. 8 प्रेझेंट सर. 9 प्रेझेंट सर. 10 present. 11 present. 12 present. 13 roll number 13. 14 present. 15 present sir. 16 present. 17 18 present sir. 19 roll number 19. 20 present sir. 19 present. 19 present. Okay. 20 roll number 20. 21 present sir. 22 present sir. 23 present sir. 24 25 present. 26 present sir. 27 25 present. ठीक आहे, नोट करा सर. 27 present sir. 28 present sir. 29 present sir. 30 roll number 30. 31 32 present sir. 33 32 present sir.
64 64 65 65 66 66 67 67 68 68 69 69 60 yes sir 61 61 62 62 63 63 64 64 present sir 64 present sir 65 present sir 66 yes sir Okay, I will repeat. Hello, sir. Absent number me vasto baga. Roll number 17, 20, 24, 30, 31. Sir, 17 present. Sir, 20 present, sir. 20 present. Sir, 17 present. Noted. 20 noted. 24, 30, 31, 39, 40, 53, 55, 58, 59, 61, 62. These Hello, sir. 61 present. 61 present. Okay. Okay. Thank you. Thank you very much.